हॅलो आणि नमस्कार, मी ऐश्वर्या पेवाल. स्वागत आहे तुमचं लोकमत ऑक्सिजनमध्ये. 2020 आता संपत आलं आहे. 2020 हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप डिफिकल्ट इयर होता. कितीतरी जणांचे जॉब्स गेले, कितीतरी जण अनएम्प्लॉईड झाले, बिझनेस बंद झाले, ठप्प झाले. काही जणांना तर इतकं नुकसान झालं आहे की त्यांना ते परत उभं कसं करायचं इथपासून सुरुवात आहे. तर आत्ताची जी तरुणाई आहे ना, ते प्रत्येक तरुणांमध्ये हा विचार खूप आहे की मी जर कमवतोय किंवा कमवायला सुरुवात केली आहे किंवा तर मी फ्रीलॅन्सर म्हणून काम करतोय, तर मी त्यातनं सेव्हिंग्स करून मी फायनान्शियली इंडिपेंडेंट कसा होईन. आता फायनान्शियली इंडिपेंडेंट होणं म्हणजे काय, तर तुम्ही जे पैसे कमवताय त्यातून तुम्ही स्वतःचं खर्च मॅनेज करून, स्वतःवरती खर्च करून आणि स्वतःसाठी म्हणून तुम्ही ते पैसे वापरता. तुम्ही एकही रुपया इतरांकडून मागत नाही. तुम्ही तुमच्या आई-वडिलांकडे सुद्धा तुमची पॉकेट मनीसुद्धा मागत नाही. त्याला फायनान्शियली इंडिपेंडेंट होणं असं म्हणतात. एस्पेशली यंगस्टर्सच्या बाबतीत हे जास्त लागू होतं. जेव्हा केव्हा आपण कमवायला सुरुवात करतो ना, तेव्हा अशी वेळ असते आपल्याकडे की अरे वा, आता माझ्याकडे माझा पगार येतोय, तर मी हे करतो, मी ते करतो. पण प्रत्येक वेळेला जेव्हा आपण पैसे वेस्ट करतो नको त्या गोष्टींवरती, तेव्हा आपलं जास्त नुकसान होत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की फायनान्शियली इंडिपेंडेंट जर व्हायचं असेल ना, तर तुम्ही काय करू शकता. त्या माहितीसाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागणार आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपण पैसे कमवायला लागतो किंवा आपल्याकडे पैसे असतात, मग ते कोणत्याही कारणाने का असू ना, तेव्हा आपण व्हिज्युअलाइज करायचं आहे. आपण पहिले पाहायचं आहे, आपण नीट निरीक्षण करायचं आहे आपल्या आजूबाजूच्या सिच्युएशनवरती. त्या सिच्युएशनवरती डिपेंड करतं की तुम्ही ते पैसे कसे खर्च करणार आहात, कोणासाठी खर्च करणार आहात आणि किती खर्च करणार आहात. कारण की या 3 गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाच्या असतात. तुम्ही जर ह्या गोष्टी केल्या ना, व्हिज्युअलाइज करून मग प्लॅन केलं की मी पैसे कुठे खर्च करायचे आहेत, कोणासाठी करायचे आहेत, किती खर्च करायचे आहेत, तेव्हा तुमचं एक बॅलन्स शीट रेडी राहतं. एकंदरीत महिन्याच्या शेवटी का होईना तुमच्या हातात तुमचे स्वतःचे हक्काचे सेव्हिंग्ज राहतील. सर्वात पहिले जर तुम्हाला पैसे खर्च करायचे असतील ना, तर फर्स्ट ऑफ ऑल पहिला थॉट तुमच्या डोक्यामध्ये काय असला पाहिजे माहिती आहे, की मी हे पैसे कोणासाठी खर्च करतोय, कशासाठी खर्च करतोय आणि किती खर्च करतोय. हे जर तुम्हाला माहीत असेल ना, मग सेव्हिंग्ज आपोआप व्हायला सुरुवात होईल. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही गिफ्ट शॉपमध्ये गेलात, आता 31st येतं आहे, न्यू इयर येतं आहे, त्यामुळे आपण बरेच जण गिफ्ट्स एक्सचेंज करत असतो. तुम्ही एका गिफ्ट शॉपमध्ये गेलात तर तुम्ही कोणाला गिफ्ट देणार आहात ते तुम्ही त्या व्यक्तीला डोळ्यासमोर आणता आणि मग त्यानंतर तुम्ही त्या व्यक्तीला काय आवडेल त्या पद्धतीने तुम्ही तिथे गिफ्ट शोधायला सुरुवात करता. आणि मग ते गिफ्ट शोधताना तुम्ही बजेटही बघता स्वतःचं. तुम्ही त्याची किंमत बघता आणि मग स्वतःचं बजेट आहे की नाही ते गिफ्ट घेण्याचं हे तुम्ही ठरवता. आहे की नाही प्रोसिजर. म्हणून या 3 स्टेप्स लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, असं प्रत्येकजण आपल्याला कधी ना कधी आयुष्यामध्ये ना हा सल्ला देतो की तू जितका कमवतोयस ना तितकं खर्च करू नको, थोडं कमी प्रमाणात खर्च कर. स्पेंड लेस दॅन यू अर्न असंही बोललं जातं. एकंदरीत काय, तर तुम्हाला समजा 10,000 रुपये पगार असेल ना, त्यातनं तुमचा खर्च, तुमचा स्वतःचा खर्च, घरचं खर्च, परत इतर जे बिल्स असतात, हे सगळं खर्च, हे जे काही खर्चांचं जे लिस्ट आहे ना ती रेडी ठेवा आणि त्याप्रमाणे ते खर्च मॅनेज करा. एकंदरीत काय, तर जेव्हा तुम्हाला सेव्हिंग्ज करायचे आहे, जेव्हा तुम्हाला फायनान्शियली स्ट्रॉंग व्हायचं आहे ना, तेव्हा सुरुवातीला थोडंफार कॉम्प्रोमाइज करावं लागतं. तेव्हा कुठे जाऊन तुम्ही तुमचं एक लेवल फिक्स करता की मी या लेवलवरती एवढे पैसे सेव्ह करू शकतोय. सो एकंदरीत काय, जेवढं तुम्ही कमवता तेवढे सगळेच पैसे खर्च करू नका. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे, जेव्हा आपल्याकडे खूप सारे पैसे असतात किंवा तर आपल्या हातात समजा 5,000 रुपये पण आहेत, त्यावेळेला त्या पैशांसाठी सेफ्टी आणि स्मार्ट ऑप्शन म्हणजे काय, तर तुम्ही सेव्हिंग्ज कसे करताय, तुम्ही कुठे इन्व्हेस्ट करताय का, मुळात काय, तर आपण जी काही गोष्ट त्या 5,000 रुपयातनं करू ना, त्यातनं आपल्याला मोबदला, आपल्याला रिटर्न्स मिळणं खूप जास्त गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करता त्यातनं काहीतरी रिटर्न तुम्हाला मिळत असेल ना, तर हे तुमच्या सेव्हिंग्जचं खूप मोठा फायदा होऊ शकतो. म्हणून काय, तर कधीही स्मार्ट आणि सेफ्टी ऑप्शन्स, स्वतःचे पैसे कसे मेंटेन करावेत ह्यासाठी तुम्ही नक्कीच निवडायला हवेत. चौथी आणि महत्त्वाची गोष्ट, जेव्हा आपल्याला फायनान्शियली स्ट्रॉंग व्हायचं आहे ना, तुम्हाला माहिती आहे एकंदरीत जे अगदी सक्सेसफुल माणसं आहेत त्यांचं राहणीमान तुम्ही पाहिलं असेल ना, एकदम साधे सरळ असतात. आणि म्हणजे काय, तर ते स्मार्टली त्यांचे सगळे पैसे खर्च करत असतात, पण सोबतच सिम्पल लिव्हिंग, हाय थिंकिंगवरती ते जास्त भर देतात.
तसंच आपणही करायचं आहे. जर तुम्हाला फायनान्शियली स्टेबल व्हायचं आहे, फायनान्शियली स्ट्रॉंग व्हायचं आहे, तर तुमचं राहणीमान हे साधं सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. जस्ट बिकॉज तुम्ही कुठेतरी खूप चांगल्या ठिकाणी नोकरी करताय म्हणून तुम्हाला खूप चांगलंच सगळं पाहिजे अशातली बाब नसते. थोडे 2-3 महिने तुम्ही कॉम्प्रोमाइज केलं आणि मग नंतर चांगल्या गोष्टी विकत घेतले, चांगलं स्वतःवरती इन्व्हेस्ट केलं, तर त्याचा जास्त फायदा होईल. कारण की त्यामुळे तुमचे पैसेही सेव्ह राहतात आणि तुम्हाला कळतं एकंदरीत की तुम्हाला कशाची गरज आहे. म्हणून राहणीमान हा साधा सरळ ठेवण्याचा प्रयत्न करा. जास्त कॉम्प्लिकेटेड, जास्त शो ऑफ करण्याचा अजिबातच प्रयत्न करू नका. फायनान्शियली स्ट्रॉंग राहण्यासाठी शो ऑफ केलं तर मग तुमचा त्यामध्ये खूप मोठा नुकसान होऊ शकतो. 5वी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कायम नेहमी आपल्या फायनान्शियल स्टेटसकडे लक्ष देत राहा. असं नाही आहे की आज मला 10,000 रुपये मिळालेत तर मी हे 10,000 रुपये कसे खर्च करणार नाही. फायनान्शियल स्टेटसकडे बघणं म्हणजे काय, तर तुम्ही समजा तुम्हाला 1 तारखेला ते पैसे हातात मिळालेत ना, तर महिन्याच्या 28 तारखेला जास्तीत जास्त, शेवटचे 2-3 दिवस आपण नको धरायला, 28 तारखेपर्यंत तुमच्या हातात किती पैसे उरतायत, तुम्ही कसे ते सेव्ह करताय, तुम्ही कुठे ते इन्व्हेस्ट करताय, ह्याचा एक आराखडा तयार करा. एकंदरीत काय, तर तुम्ही त्या फायनान्शियल स्टेटसकडे लक्ष द्या. जर तुमच्या हातात पैसे आले आहेत आणि तुम्ही हे विकत घेताय, ते विकत घेताय, इथे इन्व्हेस्ट करताय, तिथे इन्व्हेस्ट करताय, जर तुम्ही एक असं म्हणतात ना, देयर इज अन ओपन फील्ड, तुम्ही हवं तिथे जा, असं नाही. जेव्हा पैशांची गोष्ट येते तेव्हा आपल्याला एक एक रुपयाची किंमत माहीत असते, कारण की ते आपण खूप मेहनतीने कमवलेले असतात. त्यामुळे आपण प्रत्येक रुपया, प्रत्येक पैसा कुठे इन्व्हेस्ट करतोय, ते कसे आपण सेव्ह करतो ह्याकडे लक्ष द्या. एकंदरीत काय, तर फायनान्शियल स्टेटस म्हणजे तुम्ही कोणती सँडल घालताय आणि कोणता मोबाईल फोन वापरताय हे नाही. फायनान्शियल स्टेटस म्हणजे आज तुमच्या हातात जर 10,000 रुपये तर ते 28 तारखेला म्हणजे महिन्याच्या शेवटी म्हणा, शेवटी तुमच्या हातात किती पैसे उरणार आहेत ह्याकडे तुम्ही स्वतःहून लक्ष द्यायचं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अजून कोणत्या विषयांवर आम्ही व्हिडिओज करावे ते देखील तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुचवू शकता. लोकमत ऑक्सिजनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत ऑक्सिजन. कॅमेरामॅन आकाश जाधवसह ऐश्वर्या पेवाल, लोकमत ऑक्सिजन, मुंबई.